नमस्कार, अंजनीज फूड स्टफमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सध्या आपल्या गोडाधोडाच्या रेसिपी चालू आहेत. आजची आपली रेसिपी नारळी पौर्णिमेसाठी खास आहे आणि ती म्हणजे रवा नारळ वडी. या वड्या मस्त खुसखुशीत बनतात आणि 3-4 दिवस सहज टिकतात. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी जर आपले चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन रेसिपीज तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी 2 कप हे ओलं खोबरं घेतलेलं आहे किसून, 1.5 कप साखर आहे, 1 कप बारीक रवा घेतलेला आहे आणि ही 1/2 कप साय घेतलेली आहे दुधावरची. किंवा साय जर नसेल आपल्याजवळ तर आपण दूधही वापरू शकतो. ही 1 टीस्पून वेलची पावडर घेतलेली आहे आणि 2 टेबलस्पून साजूक तूप घेतलेलं आहे. आता इथे मी पॅन एक गरम करायला ठेवलेला आहे, त्यात आपण तूप घालून घेऊयात. तूप चांगलं गरम झालं की आपण त्यात रवा घालायचा आहे. हा रवा आपल्याला छान अगदी भाजून घ्यायचा आहे खमंग, पण ह्याचा कलर चेंज होऊन नाही द्यायचा आहे, म्हणून आपण मीडियम फ्लेमवरतीच रवा भाजणार आहोत. आता हा रवा छान भाजून झालेला आहे, त्याचा कलर नाही चेंज झालेला आहे, पण चांगला भाजला गेलेला आहे. आता यात आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे. आता हे खोबरं आपल्याला 3-4 मिनटासाठी भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातला ओलसरपणा, त्यातलं मॉइश्चर निघून जाईल. आता हे ओलं खोबरंही आपलं छान भाजून झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि आपण हे काढून घेऊयात. आता हे आपण थंड व्हायला ठेवूयात. आता इथे मी तोच पॅन स्वच्छ पुसून घेतलेला आहे. आता त्यात आपण साखर घालूयात. आता इथे आपल्याला साखरेचा पाक नाही करायचा आहे, पण साखर बुडेल इतपत आपण पाणी घालायचं आहे, जे साखर विरघळण्यापुरतीच. मीडियम फ्लेमवरती साखर आपण ठेवत राहूयात. आता इथे साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता ह्यात आपण रवा आणि खोबऱ्याचं मिश्रण घालणार आहोत. इथे ह्या साखरेच्या पाण्यात हवं तर तुम्ही एखादा फूड कलरही घालू शकता आवडीप्रमाणे, म्हणजे वड्यांना एखादा छान कलर येईल, किंवा असंचही आपण प्लेन करू शकतो. आता हे रवा आणि खोबरं आपण या साखरेच्या पाण्यात व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सतत हलवत राहून हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपण ओलं खोबरं वापरलेलं आहे, तर ओलं खोबऱ्याऐवजी तुम्ही सुकं खोबरंही वापरू शकता या वड्यांसाठी. आता हे मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता ह्यात आपण इथे साय घालून घेऊयात. आता हे मिश्रण आपल्याला सतत हलवत राहायचं आहे जोपर्यंत हे थोडं कोरडं होत नाही आणि ह्याचा गोळा होत नाही, तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे. आता इथे आपण पाहू शकतो आपलं मिश्रण हे अगदी एकजीव होत आलेलं आहे, व्यवस्थित आता गोळा होतो आहे. आता इथे आपण वेलची पावडर घालून घेऊयात. ही वेलची पावडर ही व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण आपल्याला आता एका ताटामध्ये थापून घ्यायचं आहे. आता इथे एका ताटाला आपण थोडं तूप लावून घेऊयात. हे सर्व मिश्रण आपण ताटात काढून घेऊयात. ताटभर अगदी व्यवस्थित पसरून घेऊयात, आपल्याला हवं तसं पातळ किंवा थोडं जाड
जशी बर्फी हवी आपल्याला त्याप्रमाणे हे थापून घ्यायचं आहे मिश्रण। तर इथे मी एका वाटीला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्याने आपण हे प्लेन करून घेऊया। थोडे बदामाचे काप घालूया वरून। ते या वाटीने आपण व्यवस्थित दाबून घेऊया। आता आपल्याला 4 ते 5 मिनिटं असंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण ह्याचे काप करायचे आहे। आता 3-4 मिनिटानंतर आपण ह्या वड्या कट करून घेऊया। खूप वेळ मिश्रण असंच ठेवलं तर मग हे मिश्रण कडक होऊन जाईल आणि मग आपल्याला वड्या कट करायला मिळणार नाहीत। आपल्या आवडीप्रमाणे वेगवेगळ्या आकारात आपण वड्या कट करून घेऊ शकतो। आता वड्या कट करून झाल्यानंतर थोडा वेळ आपण हे ताट असंच ठेवूया, मग त्यानंतर वड्या काढून घेऊया। आता या वड्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत तर ह्या आपण काढून घेऊया। ह्या बा मस्त अशा अगदी शेप पण छान आलेला आहे, मस्त अगदी वड्या तयार झालेल्या आहेत। मस्त खुसखुशीत अशा वड्या तयार आहेत आपल्या, तुम्ही पाहू शकता। ह्या पहा मस्त अगदी तोंडात विरघळतील अशा वड्या तयार आहेत। आजची रवा नारळ वडी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज शेअर, लाईक आणि कमेंट करा। पुन्हा भेटूया लवकरच। धन्यवाद।